cuma दीपावली च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नियम कसरतापे आपल्या पृथ्वीराज वाया चॅनलवर सहर्ष स्वागत करते. लवकरच आपल्या सर्वांचा आवडता सण तो म्हणजे दिवाळी जवळ येत आहे. पण हा दीपोत्सव साजरा करताना तो आपल्या आनंदाचा एक भागच आहे, पण तो इतरांसाठी नव्हे तर आपल्या स्वतःसाठीही काही नुकसानदायी ठरणार नाही ना याची काळजी आपण घेतली पाहिजे. दीपावली देशभरात अतिशय धूमधडाक्यात साजरा केला जाणारा सण आहे. दिवाळी सण आहे मोठा, जिथे आनंदाला नाही तोटा. आनंदाची आणि उत्साहाची उधळण म्हणजेच दिवाळी. दिवाळीमध्ये अंधाऱ्या रात्री रोषणाई आणि दिव्यांचा झगमगाट यानं दिवाळीची एक वेगळीच मजा आपण भारतीय दरवर्षी अनुभवतो. हे सगळं करत असताना ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण मात्र आपण वाढवत असतो. दिवाळीत होणारा प्रदूषण मानवांसाठीच नव्हे तर पूर्ण प्राणी सृष्टीसाठी धोकादायक असत. कार्बन मोनॉक्साईड आणि नायट्रोजन डायऑक्साइड यासारखे विषारी वायू या फटाक्यातून वायूमध्ये म्हणजेच वातावरणामध्ये पसरत असतात, जे प्राण्यांसाठी आणि आपल्या मानवांसाठी सुद्धा खूप धोक्याचं मानलं जातं. फटाक्यांमुळे साजरी होत नाही, म्हणून मी या वर्षीची दिवाळी प्रदूषण मुक्त दिवाळी करणार आहे. चला संकल्प करूया, दीपावली आनंदित साजरी करूया. केमिकल विरहित दीपावली, प्रदूषण मुक्त दीपावली. लक्षात ठेवा, फटाके मुक्त दीपावली, आनंदी दीपावली. आम्ही फटाके मुक्त दिवाळी करू साजरी, तुम्हीही करा फटाके मुक्त दीपावली साजरी. आपण सर्वजण करूया फटाके मुक्त दीपावली साजरी. चला आपण सारे मिळून करू प्रदूषण मुक्त दीपावली साजरी. माझ्यामुळे मी कोणत्याही प्राणी मात्राला त्रास होऊ देणार नाही. चला तर मग प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करूया. चला संकल्प करूया, चला आनंदी दीपावली करू साजरी. केमिकल्स विरहित दीपावली, प्रदूषण मुक्त दीपावली. लक्षात ठेवा, फटाके मुक्त दिवाळी, आनंदी दीपावली. आम्ही फटाके मुक्त दिवाळी करू साजरी, तुम्ही करा फटाके मुक्त दीपावली साजरी. चला प्रदूषण मुक्त दीपावली साजरी. कम ऑन, वी आर सेलिब्रेटिंग ग्रीन दिवाळी. चला तर मग या वर्षीची दिवाळी प्रदूषण मुक्त दिवाळी. त्यामुळे आपण फटाक्यांना नाही म्हणत ही दिवाळी साजरी करूया. माझ्याकडून आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.